ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम शांति शांति शांति। ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिम् द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं निर्मलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि सद्गुरुं तन्नमामि। हे प्रभो आनन्ददाता ज्ञान हमको दीजिए शीघ्र सारे दुर्गुणों को दूर हमसे कीजिए लीजिए हमको शरण में हम सदाचारी बने ब्रह्म चिंतक धर्म रक्षक वीरव्रत धारी बने। हे प्रभु आनंद दाता ज्ञान हमको दीजिए निंदा किसी की हम किसी से भूल कर भी ना करे सत्य बोले झूठ त्यागे मेल आपस में करे। हे प्रभु आनंद दाता ज्ञान हमको दीजिए प्रेम से हम गुरुजनों की नित्य ही सेवा करें दिव्य जीवन हो हमारा तेरे यश गाया करे। हे प्रभु आनंद दाता ज्ञान हमको दीजिए शीघ्र सारे दूर हमसे कीजिए दूर हमसे कीजिए। हे जगत्राता विश्व विधाता हे सुख शांति निकेतन हे जगत्राता विश्व विधाता हे सुख शांति निकेतन नित्य अखंड अनादि अनंत नित्य अखंड अनादि अनंत पूर्ण ब्रह्म सनातन पूर्ण ब्रह्म सनातन हे जगत्राता विश्व विधाता हे सुख शांति निकेतन प्राण सखा त्रिभुवन प्रतिपालक प्राण सखा त्रिभुवन प्रतिपालक दुख दरिद्र निवारण दुख दरिद्र निवारण हे जगत्राता विश्व विधाता हे सुख शांति निकेतन प्राण सखा त्रिभुवन प्रतिपालक प्राण सखा त्रिभुवन प्रतिपालक जीवन के अवलंबन है जीवन के अवलंबन है हे जगत्राता विश्व विधाता हे सुख शांति निकेतन जग आश्रय जगपाल जगवंदन
जग आश्रय जगपाल जगवंदन अनुपालक निरंजन रे, अनुपालक निरंजन रे। हे जगत्राता विश्व विधाता, हे सुख शांति निकेतन रे। हे जगत्राता विश्व विधाता, हे सुख शांति निकेतन है। हे सुख शांति निकेतन है। हे सुख शांति निकेतन है। Bhakti Sutra, interesting है. How to sing bhajans. अच्छा, सर्वदा सर्वभावेन निश्चिंते भगवान भजनीय. Always free from all mental anxiety, the Lord alone is to be invoked, and sought with all after with all factors of a personality. Okay. Abhi, all of us sing bhajans. I hope. If you don't sing also, there are some people who at least go ये करते हैं. At least just me humming. 79 na sir? 79. There are two aspects here. When we sing a bhajan or we invoke the Lord, see, there even in actual life also, there are two things which are involved when we do any action. One is physically doing something, and one is doing something physically along with your emotions in it. Okay, a person is, for example, in a cricket match, the batsman is totally equipped with all his proficiency. He knows all the things, how to bat, he bats properly, everything. But during the match, when that sense of nationality or nation or love for the nation comes, when he plays with that, the same person will play with a different intensity. है ना? जेव्हा देशासाठी खेळतो त्यावेळेस ज्याची भावना असते ती वेगळी असते. ओके नाही? फिजिकली यू मेट बी डुईंग एनिथिंग. ओके, फिजिकली यू आर डुईंग अ पूजा or some ritual. But when my entire emotions, that mind is involved in that doing something, that carries a different flavor, that particular action. Similarly, bhajan singing, there may be people who are well versed in all the technicalities. की मला आरो आवरो काय असेल मला तर काही येत नाही. सगळं नो द राग तर थाट कुठला आहे, when to sing it, how to sing it, what are the everything they know. But if there is no, त्याला भाव म्हणतात, भावे विण भजन गाऊ नये. If there are no emotions involved in the bhajan, then that bhajan has zero effect. It may sound okay for the ears, but it will not touch the heart. तेव्हा आपल्याला जेव्हा पण भजन म्हणायचं संधी मिळते तेव्हा मनापासून ज्या वेळेला म्हणतो, स्वतःला विसरून, त्या भजनाचं इम्पॅक्ट वेगळं असतं. सर्वदा सर्व भावेनं निश्चिंते. आणि ज्या वेळेला हा भाव येतो कसला, ईश्वराच्या भक्तीचा, त्यावेळेला तुम्ही जे भजन करता त्या भजनाला एक वेगळं एक सुंदरता प्राप्त होते म्हणायचं. आता दुसरं, आता सर्व भावेनं पण म्हटले ना. सर्व भावेनं म्हणजे काय? अभी देखो, सी व्हेन यू आर इन दिस वर्ल्ड ऑफ प्लुरॅलिटी, आपली भावना सगळी त्या विषयांमध्ये आकर्षित झालेली आहे. ऑल आर इमोशन्स अँड माइंड इज टोटली एक्स्ट्रोवर्ट. वी आर थिंकिंग ऑफ द materialistic objects, how to get them, then after getting them we'll be happy, all those such thoughts. But here that is known as asakti. And but here when we are doing bhajan, when that asakti is converted into bhakti, devotion,
then you are moving inwards towards him in your journey towards the divinity. त्यामुळे भजन जेव्हा आपण म्हणतो तेव्हा एकच लक्षात ठेवायचे, का जे काय करायचं म्हणजे आवाज चांगला पाहिजे हे नाही. देव आपला भाव बघतो. देवाला तुमच्या गाण्याशी काय संबंध आहे ना. खूप त्याच्याकडे खूप गायक आहेत, त्याला काही घेणं नाही तुमच्या गायक कोण कसं म्हणतंय. गायकांशी ते काही घेणं नाही. म्हणजे ते म्हणाले ना, भजनाविणं प्रेमाविणं भजन म्हणू नये. जर प्रेम नसेल तर भजन उगीच आपलं वर्ण मेकॅनिकल म्हणत. भजनाचा अर्थ आपण जे स्तोत्र म्हणतो, पूजा करतो, काय जे काय असेल ते. आय एम जस्ट टेकिंग भजन फॉर यू ऑल टू अंडरस्टँड. बट वॉट एव्हर रिच्युअल्स ऑर वॉट एव्हर वी डू इन आवर स्पिरिच्युअल पाथ, लेट इट बी डन होल हार्टेडली. असं नको वरच्या वर केलं आपलं करायचं रोज. लोक रडत खळत करतात ते. हा आमचं विष्णू सत्र म्हणायचं टेन्शन सगळ्यात. हा ते मला सांगायचं की काय नाही झालं की इतकं टेन्शन. मला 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 आता मला विष्णू सहस्त्र म्हणायचं राहिलं, पुढे टेन्शन. किंवा काय आपलं रोजचं पूजा म्हणायचं नाही, मला अध्याय राहिला देवा गीतेचा म्हणायचं टेन्शन. म्हणजे ईश्वरा तुम्ही आपण ईश्वराची भक्ती वी आर सॉरी सारखं मराठी येते एनिवे. वी आर डुईंग द ईश्वर द लॉर्ड्स भक्ती फॉर गेटिंग फ्री फ्रॉम द व्हॉट इज दॅट फिअर. अँड नाव यू आर इंट्रोड्युसिंग फिअर ओनली इन यू. आता माझं कसं होईल, भीतीने जेव्हा तुम्ही भक्ती करता त्या भक्तीला काय अर्थ नसतो. आणि प्रेमातून जेव्हा ती भक्ती येते त्याच भक्तीला एक वेगळं सौंदर्य प्राप्त होतं. त्यामुळे कुठली गोष्ट करताना थोडं करा, पण ते प्रेमाने करा. म्हणून आमचे गंधे महाराज सांगायचे ना, की म्हणे 33 कोटी आपल्या देवाचं नाव म्हणजे इतकं कोटी घेतले नावं की मुक्ती प्राप्त होते. तर मुक्ती म्हणे एक असं तुम्ही म्हणतात ना, शास्त्रात म्हटलंय की तुम्ही तितकं कोटी जप केला की तुम्हाला मुक्ती प्राप्त होते. त्यामुळे मुक्तीला खूप वेळ लागत नाही, एका क्षणाचं काम आहे म्हणे. ज्या वेळेला आपल्या ज्या देहात 33 कोटी सेल्स आहेत, सेल्स काय म्हणतात, सेल्स 33 crores cells are there in this body. When with your full devotion you sing, chant the Lord's name. He gave an example. Shri Ram, Jai Ram, जय जय राम. त्यावेळेला पूर्ण आपली शक्ती आणि आपलं पूर्णत्व त्या ईश्वरापर्यंत होतं. त्या क्षणी तुमचे 33 कोटी होतात. बरं 33 कोटी म्हणत बसायची आवश्यकता नाही. आणि त्या क्षणी तुम्हाला त्याची प्राप्ती होऊ शकते. आपले सी यू ऑल अंडरस्टँड दॅट मच मॅथमॅटिक्स आर प्रोग्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आवर डिवोशन. Progress and spiritual path. Our spiritual path progress is directly proportional to your devotion. The more your devotion, the more you are progressing. The devotion is, has all these aspects of love, then surrenderance, faith, then one-pointedness, then the main fearlessness, and last one is free from all the anxieties. चिंता करत बसून करू नका. जो ईश्वराचा भक्त आहे तो कधीच चिंतित नसतो, एक लक्षात घ्या. द मोमेंट इफ यू आर वरिंग अबाउट समथिंग, दॅट इट सेल्फ शोज दॅट यू आर नॉट येट डेव्हलप्ड डिओटी. ज्या आपण म्हणतो ग्रुपमध्ये, आपण सगळी सांगतो, आपल्याला म्हणायला पटलंय, पण ज्याला प्रॅक्टिकल यायला लागलं त्यावेळेला आपण मार खातो. आपण म्हणतो की नाही, करता करते ईश्वर आहे भगवान. भगवान सब करते. आता नारद भक्ती 79 स्टँडर्ड 406 पान आहे. किती पान आहे? 215 पान. 2115. अब इतने पेजेस के इतने ग्रुप्स के 1.5 year as almost 1 year 2 years now. Then and now we have faith का आपला प्रॉब्लेम नाही आहे. वी ऑल्सो से करता कविता ईश्वर आहे. पण ज्यावेळेला प्रॅक्टिकल एबिलिटी येते, when there some practical situations arise, that time we lack, and that time we again start worrying. I my son not yet come. I'm very what will happen about him? What will happen? Swamiji gave us a beautiful example. He said when he went to one house for Bhiksha, and there was his mother. That boy was about 20-21 years, and his mother was went inside for Bhiksha to cook, that is, to serve Swamiji. And that time Swamiji was speaking with that boy. He says, Swamiji, do you believe in Adhyatma? He said, yes, I am preaching that. So what is that belief? No, I don't understand one thing. He said, just can you clarify? He says, what? My mother is from morning 4:35 to night, the moment she goes to sleep, she is always in that on that path, either doing bhajan, either chanting Supravat, either doing the puja, doing the arti, so doing naivedya, chanting the Lord's name, everything. But he says, she has given me a warning.
that if you sit on a motorcycle, if I see that, I'll jump on from the eighth floor and give my life. She's so much anxious that she's that thought of losing a child, because so how that can be, Bhakti Swamiji asks. When you are doing everything for the Lord, isn't it the Lord's duty to take care of a child also? He will take care. Otherwise, when he says, I go by bus, if I come at about 8, it is 8:10, 8:20, she gets hyper and she starts calling all my friends, all my in the classes everywhere. It's so embarrassing. See, that's what I'm trying to tell you, that if you have got worry in your life, unnecessary worrying about things, then it applies to me also and to each one of us. We should introspect. Okay, why we are doing that? I'm anxious about the fruit, no doubt. But when I know that the fruits also are going to be going to give given by my Lord, why should I then unnecessarily start worrying? Huh? So this everything is when you say bhajan tamam, when you are saying I'm doing I'm chanting my bhajans, all these aspects come. And when in that sense of gratitude, fulfillment, fearlessness, faith, all these are totally conglomerated. And then we chant about sing a bhajan, it has its own beauty. But that appeals. म्हणजे पंडित जसं सांगत होते ना, म्हणजे when I start singing, Om Namo Bhagavate Vasudevaya, I used to sing that na initially. त्यामुळे Lord Krishna comes and stands in front of me. What should I do? एवढी भक्ती आहे. की आपल्या एका म्हणण्याने एकदा बोलवलं की तो ईश्वर समोर साक्षात उभा राहतो. त्यामुळे दिस टॉपिक इज जस्ट कम, बट लेट अस रिवाइज. आणि मग ते म्हणाले की जो भगवंताचा भक्त आहे तो नेहमी निश्चिंत असतो. निश्चिंत म्हणजे काय? कसली चिंता नाही. हम्म. आणि सी अच्छा, अजून एक एक त्याच्यात एक गंमत आहे की आता मोस्ट ऑफ द पीपल आर कन्फ्युज इन डुईंग दर भक्ती ऑल्सो. समवन आस्क्ड मी द अदर डे, कुठलं नाव घेऊ? रामाचं घेऊ, कृष्णाचं घेऊ, शिवाचं घेऊ, तर देवीचं घेऊ? आम्ही नवरात्र देवीची भक्ती करतो, मग त्यावेळेला कृष्ण नाराज होतो का? मग आता आज तुळशीचा विवाह आहे, कृष्णाचं करणं, मग राम नाराज होईल का? देवात देवात का ते काय पॉलिटिकल पार्टी आहे का नाराज व्हायला? आणि एक लक्षात घ्या की ऑल नेम्स आर हिज, ऑल फॉर्म्स आर हिज, व्हॉट एव्हर नेम यू टेक इट विल रिच हिम ओनली. कुठलेही नाव घ्या. असं म्हणता येईल ना, तुम्ही जेव्हा तुमच्या बघा तुमच्या मुलाचे वडील हा तुमचा नवरा आहे, बरोबर आहे. तसं त्याच्या आईचा तो मुलगा आहे, त्याच्या भावाचा तो भाऊ आहे, बरोबर आहे. आणि त्याच्या ऑफिसमध्ये तो बॉस आहे. मग त्या तू बॉसने हाक मारा, मुलगा म्हणून हाक मारा, दादा म्हणून हाक मारा किंवा बाबा म्हणून हाक मारा, तुम्ही कोणाला बोलवताय? त्याच एकाच व्यक्तीला. तसं या ईश्वराचे अनेक नाव आहेत, त्यातलं आपण कुठलंही नाव घेतलं आणि त्याला बोलवलं तर ते त्यालाच पोचतं. वेगळं 356 देव ठेवायची आवश्यकता नाही ना. आज आम्ही कार्तिकेचं, आज कुठला वार आहे तर कार्तिक स्वामीचं पूजा करणार, आज आम्ही गणपतीचे करणार, आज आम्ही विठ्ठलाचे करणार. अरे बाबा, no, सगळं एकच आहे. एकाच ठिकाणी आपलं पूर्ण लक्ष का होईल नाही तर माहितीये का, आपलं लक्ष इट विल बी आर अटेन्शन विल बी बायफर्केटेड. वन पॉइंटेडनेस पाहिजे ना. एक इष्टदेवता असावी त्या. आणि इष्टदेवता कशी ओळखायची मागच्याला सांगितलं की तुम्ही सगळ्यांची नावं घ्या, जे आपल्या नावाला, आपल्याला ज्याबद्दल आपल्याला आत्म प्रेम वाटतं की अरे भाई हे नाव मला खूप आवडतं, हे रूप मला खूप आवडतं, दिस फॉर्म आय लाईक अ लॉट, दिस नेम आय लाईक अ लॉट, आय हॅव फॉलन इन लव्ह, आय थिंक दॅट इज आत्म, इट विल कम फ्रॉम विदिन फॉर एव्हरीबडी. ते नाव घ्या. आणि ईश्वर बसलाय ना, ही रेडी टू टेक केअर, हिल गाईड यू ऑन द प्रॉपर पाथ ना. वाय यू वरी? आपल्या वरीमध्येच आयुष्य जातं सगळं. मी हे केलं, आता माझं काय होणार? माझं काय काही होत नाही. व्हॉट हॅज टू हॅपन विल हॅपन, व्हॉट हॅज नॉट टू हॅपन विल नॉट हॅपन. सिम्पल एज दॅट. आणि मग ते आपण काळजी करत बसतो सारखे दिवस रात्र की आता माझं कसं होईल, तिचं कसं होईल, पुढे काय होणार, आता वय झालंय, सगळं ऑल सॉर्ट्स ऑफ नेगेटिव्ह थॉट्स विच कम can get easily eradicated with one pointed devotion to the Lord. Okay. आता
हा आता यू रीड गो इन सरेंडर. हू रीड एनीवन? माझ्याकडे पुस्तक आहे, वाच. राजू वाच. Sir, right now. गो इन Go सरेंडर. and surrender. हा Go and surrender unto him with all your heart. Invoke him. You must go unto him with these, but these are four conditions to be consciously practiced at all times, sarvada. In all conditions, sarva bhavena. Calm, serene, nischinta. We must seek the Lord alone, Bhagavaneva. Even today, in our present condition, we are doing it. But it is only a bhajana of the ego, I, a worship of the perceiver, feeler, thinker, I. So naturally, instead of calming the mind, we are ever in agitation, continuously persecuted by our own mind with its own endless hungers and passionate demands. वाच. कंटिन्यू. सेम टॉपिक होईल. The seeker who understands this will never say, these four conditions of sadhana are too difficult. He will simply change his present attitude, which keeps his mind distracted in a thousand channels, agitations, worries, and sorrows. From the attitude of constant and wholehearted adoration of the body and the ego, the seeker takes on the spirit of surrender to and the mood of worship of the Lord. बस है ना. यू डिस्कस दिस ना. at all times sarvada, then and in all conditions, and nischinta, and I just now last point we discussed just now was Lord alone. Maybe he is in any form. हं? आता कसं झालं, वी आर वर्शिपिंग आवर ओन इगो ॲट ऑल टाइम्स. मला कसं बरं वाटेल, मला याच्याने कसं वाटेल, माझं काय होईल. See, if you have little bit thought over our entire life, whatever your life is, maybe it is 20 years or 40 years, 45 years, 50 years, 70 years, whatever. When I refer to me as a child, as a 2-year-old child, when I refer to me as I, that same bhavana or attitude was there when I refer to me in my teenage as I, in my middle age as I in after as the present juncture as I. When I say I have got some concept in my mind, isn't it? Which is the same I which was there as a child is the same I which I am referring to now, isn't it? Think. You are understanding what I'm saying? If you don't understand, tell me there immediately. समजते का मी काय म्हणतोय ते? तुमचं कोणाला मला दिसत समजत नाही. हा? Are you just Yes, able sir. to follow? But whatever I am referred to as a child, and whatever I am when I say I am saying now, that will be the same I which was there from childhood. Similarly, at the time of death, that will be the same I. And that I, when I pass away also, the body will remain as it is here. But that I will continue. Now when that which when I refer to me as I is never going to be destroyed, why worry then? This physical body will fall off one day. That is written on blackboard. It has to go. No, there is no options. Rama went, Krishna went, Buddha went, everyone has gone. How can I remain? Whatever little that's why whatever little time I have in my with my own capacity in myself, let me try to utilize it to get free from the fear consciousness of death. आपल्याला सगळ्यात जास्त कशाची भीती वाटते बरं आयुष्यात? मृत्यूची. हो की नाही? तीच भीती जर गेली तर आपण किती मस्त राहू. विचार करा ना. जस्ट थिंक. क्या फरक गिरता है यार. रहेंगे तो रहेंगे, नहीं रहेंगे तो नहीं रहेंगे. क्या फरक गिरता है. आता तो कोण गेला रे मध्ये? हो, विच पर्सन दॅट देन सहारा सुब्रता रॉय. 75 at the age of 75. है ना? They said in his what is that? Cremation ceremony, his children were not there, his wife was not, no one was there. Only his employees were there. What did he gain? He enjoyed his life how he wanted in throughout his life. After his life, who cares? Who comes and who goes? उसको क्या फर्क गिरता है? The People will fear say, is not of dying. The fear is what will happen to people around me after I die. नहीं? नाही ते पण नाहीये. हा, अर्चना मिस्टेक वन सेकंड. एक ते काहीतरी शेर बाबा. कोई किसी के लिए नहीं रोता है दोस्त. हर एक को अपने ही किसी बात पे रोना आया.
हा. कोणी दुसऱ्यावर मदत आनंद. बघ, माझे वडील गेले तर मला वडील गेल्याचं दुःख असेल 5%, पण वडील गेले तर माझं कसं होण्याचं दुःख जास्ती होतं 95%. सी आय एम बिंग फ्रँक विथ यू. आई गेली की, आई गेली तर खूप दुःख होतं की आय एम नॉट एबल टू सी हर. दॅट वॉज फिअर. ओके, शी हॅज गॉन. तिचं काय होईल दुःख नव्हतं, माझं काय होईल माझं दुःख होतं. अरे मा मदर्स गॉन, वॉट हॅपन, who will call me किंवा whatever the thing comes in my mind. माझं काय होणार. गंमत आहे, या मायेचा बाजार आहे ना, खूप अवघड आहे. तू माया तुम्हाला कशी वेळे वाकडे करून तुमचं चोळमळ करून टाकून देईल ते कधी सांगता येतं. म्हणून त्या रामाचं चरण पकडा, त्याचं भक्ती करा. जिथे राम आहे तिथे माया येऊ शकत नाही. जिथे भक्ती आहे तिथे माया येऊ शकत नाही. म्हणतात ना, देर आर टू फिमेल्स. फिमेल इज नॉट अट्रॅक्टिव्ह टू अ फिमेल, बट ज्ञान इज मेल. ते नाही म्हणतात, तो ज्ञानी म्हणतो ना, ज्ञानी इज मेल आणि भक्ती इज ती भक्ती. मग ती माया त्या भक्तीला, ज्याची भक्ती ईश्वराच्या चरणी आहे, ती माया त्या भक्ताला कधी त्रास देत नाही. ते म्हणते बाबा रे जाऊ द्या, किती लोक पडले जाऊ द्याच्या नादा नको लागाय. तसंच आपण विचार काय करतो की आपल्याला जी मृत्यूची भीती आहे सारखी, काय होणार आहे, काय होणार, काही होत नाही. बरं, जे होणार ते होणारच आहे. तुम्ही चिंता करून होणार आहे का काही, सांगा बरं. आय वॉज हिअरिंग गुरुदेव टुडे. विल आय गो टू हेवन हेवन यस, no, will I go to hell? One person asked Gurudev. He said, no, you will not. You need not. He said, why? He said, you are already in hell. In this world of plurality, with all the things going on, this is like hell. What hell? Other thing is like hell. World of heaven. He says this is only a concept to make us understand. For example, he says this is the world of medicine. In this that world of medicine, only doctors will be there. World of artists, the artists will be, musicians will be there. The world of architects will be there. The world of scientists, people that belong to the science faculty will be there. Therefore, then he continues the example that if there are 20 people or 20 people playing bridge in a room, and a person who does not know how to play bridge comes and enters that room, at the most 5 minutes, 7 minutes will stay there. Then he'll quietly walk out because he has come in the wrong world. Therefore, our world with our vasanas, with our doings, with our karmas, and whatever we do throughout our life, whatever we have, are like we have formed a vasana over time. In that form of vasana, we are going to go to in the next, eventually. म्हणून ना, संत संगती घडो सदा. मग आपण जर संतांच्या सहवास राहिला की आपण संतांबरोबर जाणार. आपण बिकॉज वी आर फॉर्मेटेड दॅट वर्ल्ड. हाऊ कॅन यू गो टू द सम अदर वर्ल्ड? टेल मी. आता तुम्हाला इफ यू टेल मी टू गो टू टेल अस टू गो टू अ बार अँड एन्जॉय, वी कॅनॉट. 2 मिनिटं आत गेले की त्या वासाने मळमळायला लागतात, तुम्ही बाहेर येतात. दिस इज नॉट युअर वर्ल्ड. आर वर्ल्ड इज वॉट. म्हणते म्हणतो नरक, स्वर्ग, नरक, बाकी हे कुठले 14 लोक म्हटले, हे त्याचे ऑल क्लासिफिकेशन डन. क्लासिफिकेशन डन ॲज पर द वासनेस ऑफ द इंडिव्हिज्युअल. ट्राय टू, इफ यू ट्राय टू अंडरस्टँड, इफ यू दॅट गोज इन युअर माइंड परफेक्टली, की मग मला भीती नाही राहणार की आता माझं काय होणार. काही होत नाही रे. आपण सगळं चांगलंच केलं, आपलं चांगलं पुढे गती पण चांगली मिळणार. पण आपला प्रयत्न काय आहे की ॲज फार एज पॉसिबल लेट अस रिड्यूस आवर वासनेस इन दिस लाईफ, सो दॅट देयर इज नो बर्डन फ्युचर. आता असं नका म्हणू की आता देर आर सम पीपल आहे ना, स्पेसिमेन्स, म्हणजे आम्ही चांगलं करतो म्हणजे आम्हाला पुढचा जन्म चांगला मिळेल म्हणून आम्ही सगळं देवाची भक्ती करतो. म्हणजे ह्या जन्मात हा विचार करूच नका. हे दिस इज टोटली रॉंग थिंकिंग. मला जर पाहिजे तर ह्या जन्मात, या शरीरात, याची देही याची बघा. पुढे कोणी सांगितलंय, कोणी मिळेल का? कोणी सांगितलं तुम्हाला पुढच्या मानव जन्मात मिळणार? सांगा बरं. म्हणजे ईश्वराने सांगितले की भारतवर्ष, मानव जन्म, गुरुची प्राप्ती, शास्त्राची कृपा आणि काय ते मातृभूमी, हे फक्त कमी लोकांना नशिबात असतं. हे खूप जरा रेस. 10 लाखात 1 कोटी 10 असं त्यांनी ते उदाहरण दिलं गीतेमध्ये. आपल्याला सगळं मिळालंय. ऑल कंडिशन गुरुची कृपा आहे. फक्त आपलं काय, आपल्यामध्ये आपल्याला कमी पडतं ते आत्मकृपा पडते. आपण करत नाही. करत पण असतो ते पण कमी पडते. करत नसायचं पण म्हणत नाही, कारण ब्लँड स्टेटमेंट पण करू शकत नाही. पण माझं म्हणणं काय आहे की, माझं पण नाही शास्त्राचं म्हणणं, माझं काहीच म्हणणं नाही. म्हणणं काय की तुमच्याकडे जर तुम्ही भक्ती करत असाल, इफ यू प्रेइंग टू द लॉर्ड, गोइंग ऑन द स्पिरिच्युअल पार्ट, वाय वरी देन?
एक दिवस ट्राय करा ना विदाउट वरिंग स्टे, काय होतं बघू ना. म्हणून लोक सी दिस पीपल हु आर देर इन द IT field, who are they do why they go for a weekend out like a mad person. Every Friday you see all thousands of cars going out of Pune or out of the city somewhere. Casualty, they are running out of the thing so that they will be in that particular wherever they are staying in that resort or wherever they are staying, they will be free from all those tensions in which are they undergoing throughout the week. Okay, I'm telling you physical, practical, what is happening. की त्याला ते भीती आहे काय होते काय नाही, आपण त्या भीतीपासून दूर राहतो. मग आमचं अध्यात्म असं म्हणते की कशाला कुठे पोहोचून जायची काय आवश्यकता आहे. आता साधं आपण तीर्थक्षेत्रात जातो तिथे पण टेन्शन नाही का आपल्या डोक्याला. किती तास तिरुपतीचं दर्शन चालू आहे, किती तास लाईन होते काय माहिती, पाऊस पडेल का काय माहिती, लाईन मिळाली दर्शन मिळालं तर काय, किती पाय दुखलं, किती असंख्य विचार. बरं तिथे जाऊन काय करतो, डोळेच मिळतो. आणि मग तो ईश्वर माझ्यामध्ये कसा आहे तो बघतो. मग ते म्हणून ते हे म्हणतात, संत म्हणतात, थाळीची बैसणी करा एकचित्त. एका जागेवर तुमच्याच घराच्या कोपऱ्यात एखादं प्रेयर रूम करा, तिथे एका एका हातावर ईश्वराची प्रतिमा ठेवा आणि त्या ईश्वराच्या प्रतिमेकडे बघा खालीपासून वरपर्यंत, आणि तोच ईश्वर आपल्या आतमध्ये हे करा, काय ती भावना आणा. तेच तुमचं तीर्थक्षेत्र होतं ना. कुठे जायची आवश्यकता काय. आपण म्हणतो ना तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, माता विठ्ठल, पिता विठ्ठल, गुरु विठ्ठल, गुरुज्ञान विठ्ठल, सगळं म्हणतो. पण ते आतनं येत नाही की नाही, येतच की नाही ना, काय करायचं सांगा. मग जोपर्यंत मला अवेलेबल होत नाही, ज्या वेळेला आय डोंट डिसाइड फॉर माय सेल्फ दॅट आय हॅव टू कम आउट ऑफ ऑल दिस सायकल्स अँड आय माय सेल्फ हॅव टू ब्रेक इट, नो वन कॅन हेल्प यू. म्हणून कृष्णाने सांगितलं उद्धरे जात मनात मानम, लिफ्ट युअर सेल्फ, बाय युअर सेल्फ, फॉर युअर सेल्फ. कोणी बाहेरचं कोणी काही करणार नाही. किती गुरुने हात ठेवले ना तात्पुरतं असतं, पण ज्या वेळेला तुम्ही स्वतःची साधना करायला लागतात, ज्यात तो आत्मिक आनंद मिळतो तो निरंतर असतो. म्हणून पहिली म्हणून हे बघा, गो स्टेप बाय स्टेप. एकदम पहिले एकदम 51 पायरी चढायची आवश्यकता नाही. पहिली, दुसरी, तिसरी हळूहळू करत जा. बनत बनत बन जाए, साईबाबा म्हणतात है ना. बनत बनत बन जाए, धीरे धीरे करते रहो, हो जाएगा ना. आणि तेच सांगतोय ना आपण, फळाची पण अपेक्षा आपण आत्ताच होतो. माझं पण आता चुकलं. मी कशाला म्हणायला पाहिजे की याची डोळा बघायला पाहिजे. त्याची इच्छा असेल तर होईल, नसेल तर नाही मिळणार, काय फरक पडतोय. मी माझा प्रयत्न करतोय. तुला काय पाहिजे ते कर. वेन इज टोटल सरेंडर्स ना, यू डोंट टेक द बर्डन ऑफ युअर फ्रुट्स ऑन युअर हेड. माय ड्युटी इज टू डू, हिज ड्युटी इज टू गिव्ह इफ यू वॉन्ट्स. आय एम डुईंग माय ड्युटी, लेट हिम डू व्हॉट एव्हर यू वॉन्ट. ही जर भावना असेल की मी माझा रोज प्रामाणिकपणे माझी ईश्वराची साधना करतोय, भक्ती करतोय, हा देवा तुला पाहिजे कुठे ठेवायचं ठेव, मला काय फरक पडतोय. जैसे काय, जय विधी राखे राम, ताई विधी रहियो. कुठे देवाने ठेवायचं ठेवलं ठेव तिथे. ह्याला म्हणतात मर्जरी भक्ती. आणि आपण करायला जातो ती मरकट भक्ती. मर्जरी भक्तीमध्ये ते त्या पिल्लाला ते मांजर उठून पाहिजे ते ठेवतं आणि ते दमलं की त्याला त्याचं दूध पाजतं. आणि मरकट भक्तीमध्ये ते जे माकडाचं पिल्लू असतं त्याला घट्ट पकडून बसतं, त्याला दुसरा ऑप्शन नसतो, घट्ट आईला बिलगून जातं. आणि ज्यावेळेला हात सुटला की ते आपटतं खाली. ज्ञानी आणि भक्तीमध्ये हाच फरक आहे. ज्ञान मार्गात आपल्याला सारखं त्या ईश्वराच्या त्या ब्रह्माच्या चिंतनात सारखं राहायला लागतं. कुठेतरी आपल्याला टू बी ऑलवेज कीप अलर्ट, विजिलंट माइंड, सी दॅट यू नेव्हर स्लिप ऑफ. And in devotion you are free, do anything, you are at the feet of the Lord only. And he will see to it that you will never fail. It is his promise. म्हणतो ना अनन्या चिंतयन्तमा ये जना पर्युपासते तेषा नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहामि. अनन्य, ते अनन्य शब्दाचा अर्थ ज्या क्षणी मला समजेल ना त्यावेळेला आपल्याला हे सगळं नाराज सुद्धा समजेल. काय आवश्यकता नाही वाचायची. अनन्या चिंता, अनन्य म्हणजे काय, जो अन्य नाही ते अनन्य, दुसरं नाहीच आहे, मी आणि तो एकच आहे. ही जेव्हा भावना होईल की तो जो हे कृष्ण आहे तो बाहेर नाही, तो आतच आहे. बरं आत येते, तर त्याने एक छान सांगितलं, आत म्हणजे कुठतरी इतकं समजू नका, तो पूर्ण चराचरात भरलेला आहे. एव्हरी सेल, सी आय लास्ट टाइम ऑल्सो आय टोल्ड यू, एव्हरी यू व्हॉट यू से, ईच लिव्हिंग सेल हॅज डिव्हिनिटी. एम आय राईट? बरोबर आहे का? ईच लिव्हिंग सेल हॅज डिव्हिनिटी, बरोबर आहे का राजू? है ना.
आम्ही पण लाईफ आहे. So there are so many cells in this body. Tell me how many cells are there? Body is what is body? Made up of only cells. So each cell will have that divinity ना. प्रत्येक त्या रोमात ईश्वराचंच हे ना, कृष्णाचंच अस्तित्व आहे ना. बाहेर आहे का कुठे कृष्ण? सगळीकडे आपल्याकडे. आपल्यात कृष्ण नाही, आपण कृष्णात आहोत. आपण चुकतो कुठे की आपण आपल्यामध्ये कृष्ण बघायला जातो, तर कृष्ण आपल्यात नाहीये, कृष्णात आपण आहे. कुठे कृष्ण आहे? आजूबाजूला ज्या काय म्हणतात त्याला, स्पेस मध्ये कृष्ण नाहीये. कुठेतरी एक जागा दाखवा की तिथे देव नाहीये. देव नाही ऐसे लिहिलं तुम्हाला आठवत नाही. काय म्हणत होतं? आता काय असतं माहिती का नाही आठवलं ना की मला मी असंच देव नाही काय म्हटलं तरी मला. हा, जगी ऐसे स्थान नाही. बरोबर. कुठे आहे का स्थान असं देव नाहीये? नाहीच आहे, असं कुठलं स्थानच नाही तर काय करणार. म्हणजे ज्या ईश्वरामध्ये जाणते अजाणतेपणे आपण राहतोय ते आता जाणून राहू ना. मग कशाला भीती आहे सांगा बरं. तेच सांगितलं, एक मुलगा मुलाची आई स्वामींकडे गेली होती आणि ती सांगत होती वाटतं स्वामींची. स्वामीच्या लेक्चरची बाई जायची, तर ते सारखं म्हणायचे की सगळीकडे ईश्वरच आहे, सगळीकडे ईश्वर आहे, सर्व जग ब्रह्म आहे, ब्रह्म आहे, सगळीकडे ब्रह्म आहे. आणि ते मला विचारायला परत त्या दिवशी ती तक्रार करत होती स्वामींना फोनवर. ते म्हणे माझा नवऱ्यानं सारखा मला माझ्यावर रागवतो, चिडतो, काय करायचं समजत नाही. तो मुलगा, छोटा मुलगा, ते सांगतो मम्मी आप तो बोल रहे थे सब जगह ब्रह्म है, तो पिताजी में ब्रह्म है ना, तो ब्रह्म ही ब्रह्म को बोलला तर क्या फरक गिरता है. जर तुका लहान मुलगा पण काय सांगू शकतो कधी. मग त्या छोट्या मुलाचा सांगण्याचा अर्थ काय, ते ईश्वर कधी ईश्वराने तुम्हाला क्रोधाचं रूप दाखवलं नरसिंह ह्याच्यात अवतारासारखं, कधी प्रेमळ रूप दाखवलं, कधी कुठलं. आपण ज्यावेळेला विचार करतो की ईश्वरच सगळीकडे, आपल्याला मजा म्हणजे काय म्हणतात तक्रार करायला जागाच होत. आपला बॉस पण ईश्वर रूपच आहे ना. नाहीये का? नाही, त्याच्यात नाही, थोडंच आहे. माझ्यात जास्त त्याच्याकडे कमी आहे असं नसतं यार. ज्या वेळेला करता कविता तो म्हणतो ना, ते ईश्वर बरोबर करून घेतो. फक्त आपली बघण्याची दृष्टी बदलायला पाहिजे. वी शुड चेंज आवर विजन बस. अप टिल नाव यू आर लुकिंग आउटसाइड. जस्ट यू टेक अ यू टर्न अँड स्टार्ट लुकिंग इनसाइड. ओके, एनिथिंग एल्स आफ्टर टू सेल? मीच बोलतोय आज, तुम्हाला बोलायला लावायला पाहिजे खरं. ते असं नसतं स्टडी ग्रुप. व्हॉट युअर अंडरस्टूड टेल मी. आता मी नाही बोलणार. And this nothing is difficult in this. You have to just expound it with your own vision or own understanding. काय सांगितलं सांग बरं विजू. ठीक आहे, शांत झाली का? मी काय काय केलं तुम्हाला? No, actually, this looks like a gist of all so many sutras together, because it talks about sada sarvada bhavena nischintai tatai भगवान bhagavanena bhajaniyah. So not only bhajans, matlab like you said, cooking, whatever duties you do, जितना हम सोचें कि I did it, कैसा होगा कैसे होगा, and ये जो tension है, if you are surrendered unto him and you know that he is doing it through you, then you will not have any tension of the outcome. You will just do your best and leave the rest, like Swamiji says. Okay. Anything else? Vageshwari? So it's like surrender. So it's like surrender without expectations, right? Like we are even performing that action. No, just surrender. Just surrender. Expectation, बस खत्म हो गया. Expectation कसलं surrender? When surrender, there is no expectation at all. Without expectations. हाँ नहीं, not why you say that also? That option shouldn't be there. Okay. हाँ, I surrender खत्म हो गया ना. Expectation का माहिती का? See, I expected 100 rupees, I got 10 rupees. क्या यार? I had no expectation. But in the back of the mind, I expected about 100 rupees. He gave me 10 rupees. ते दुःख आलं ना. When I surrender, my mind is blank. Whatever I get is a prasad from him.
असं म्हणतो का ह्याच्यात जाताना, ह्याला ह्याला पुरी भाजी दिली प्रसाद म्हणून आणि मला काय एक केळं दिलं फक्त, असं म्हणणं का? काय पुजारी खूप पार्शियल आहे असं म्हणतो का? जे घेतो ते आपला प्रसाद भावनेने घेतो सगळं. नारळ घेतो, नारळ घेतो. I got an orange, but the other one got an apple. It's like that. एकदा मला चिकू मिळालं म्हणून प्रत्येकाला माणसाच्या स्वभावाप्रमाणे आम्ही देतो फळ म्हणून सांग. एकदा विचारलं हे काय, हे काय? ते सगळे म्हणाले आंबा. नापास म्हणाले हे काय? आंबा. तुम्ही म्हणाल चैताली म्हणे हे काय? म्हटलं की प्रसाद म्हणाले. पास मिळेल. माझ्या हातनं जेव्हा मी तुम्हाला देतो हा प्रसाद होतो ना. जसं ईश्वराच्या हातनं काय जे काय येतं तो प्रसाद भाव प्रसादच आहे ना. आपण त्याला नाव देतो तसंच ही वृत्ती इतकी गंमत आहे ना. आपण जे जसं जसं वी स्टार्ट ऍक्सेप्टिंग थिंग्स नो वॉट एव्हर कम चेअरफुली स्टार्ट टू स्माइल फर्स्ट. आपल्या आयुष्यातलं हसणंच गेलंय. बालविवारमध्ये इतकं हसत होता आता हसतो का? कधीतरी चुकून असतो जमल्यास ते पण. आपण आरशाकडे बघून पण सिरियस असतो. असं भांग पाडलं. हसायलाच तयार नाही माणसं. आणि हसण्याला सगळं आहे. गुरुदेव म्हणतात ना, when you sit on the seat of meditation or to do japa, have a slight smile on your lips. आपण आनंदासाठी करतोय ना रे हे, का टेन्शनसाठी करतोय? मग थोडं हसायला नको का? स्माइल ना. युअर स्माइल will bring you so much rewards I can't explain you also. Start smiling at least. अरे that was motto in बाल विहार. अभी नहीं, बाल विहार में keep smiling था. ऐसा नहीं है यार, पूरा दुनिया के लिए for entire life that message. What was the motto of बाल विहार? Keep smiling. याद आहे क्या? त्यावेळेला उगीच कारण नसताना हसत होतो येण्याचं, मग झापायला लागत होतं. उगीच काय हसतं येण्याचं, काय कारण नसताना. आता कारण तरी हसत नाही. नको हसलं की जास्त चूक झालं की दुःख येईल. काय मला त्याचं काय माहिती कोणाचं. तुम्ही एक नाही बोला, मी जास्त आनंदात कधी राहत नाही म्हणे. का रो? मग जास्त आनंद दाखवला ना की दुःख येतं. त्यामुळे थोडंसं दाखवायचं एकदम स्लाईट. बस संपला विषय. आहे की नाही? पण अजून काय कोण सांगतं वागेश्वरी? अंतःकरण शुद्ध व्हायला पाहिजे. अंतःकरण शुद्ध झालं की मग शांतता असली की आपसूक हास्य येईलच. शांतता मध्येच आनंद आहे ना. त्या आपल्या अंतःकरणात इतकं सगळं भरलेलं आहे की ते हा ते बाहेरच येत नाहीये. काढायचं कोणी पण त्याचा कचरा. सप्रेसच होत. कचरा काढायचा कोणी? काढायचा कोणी हा, कचरा? कचरा निघतच नाहीये. कचरा निघत नाही म्हणजे तुम्ही चालूच आहे करतच आपण. नाही. काढायचा प्रयत्नच म्हणजे करत ते नाहीये. प्लास्टिक बंदी झाली होती ना, तसं झालंय आपलं. प्लास्टिक नाही बंदी तेवढ्या दिवसांपुरतीच आणि तरी येतेच आहे प्लास्टिक, येतेच आहे प्लास्टिक घरात. पण बघितलं नाही गेलं पण सगळीकडे प्लास्टिक. तसं झालंय. काढायचा कोणी कचरा? काढायचं. मग आणि दुसरं एक आता तो विषय आला म्हणून सांगतो की कचरा काढायचा होता. अंतःकरण शुद्धी सर्वात महत्वाचं आहे. व्हेरी इम्पॉर्टंट दॅट युअर इनर प्युरिफिकेशन द हार्ट. फॉर दॅट यू हॅव टू रिमूव्ह दॅट ऑल वॉट आर डर्ट इज देअर ना इनसाइड. बरेच वेळा आपल्याला कळतं की आता हे नकोय, हे असं नकोय, पण पुन्हा करायला गेलं की पुन्हा ते होतच आहे. म्हणजे नाही माझं म्हणजे आपण सांगते. नाही पण हे बघ आपण त्यांचे सांग गुरुदेव ते म्हणाले की ट्राय टिल यू सक्सीड ना. ट्राय आपल्याला जसं समजलं आता तरी. म्हणलं भीती नको आपल्याला. भीती बाळगायची काही गरजच नाही. गुरुकृपा आहे, शास्त्र कृपा आहे, ईश्वर कृपा आहे, सगळ्यांची कृपा आहे. तरी मग कशाला घाबरतोय आपण? पण घाबरतोच. काही वेळ आले ना की घाबरतोच. घाबरतो तर पुन्हा आता पुन्हा काय आपलं घाबरतो. नाही आपल्याला सवय लागली. लहान जन्माला तो घाबरतो कधी आपण. आपल्याला लोकांनी भीती दाखवून दाखवून तो बागल बुवा झाला मारे ना जेवला नाही तर तो बघ आला बघ तो अंधार बघ कोणा अंधार कोण आई भीती दाखवून भीती घातली. आणि त्याच्या व्यतिरिक्त एक सांगायचं होतं की अंतःकरण शुद्धीवरून आलं की ज्यावेळेला आपण सी मेनी टाइम्स इट हॅपन्स दॅट्स व्हाय आय एम जस्ट टेलिंग यू व्हेन यू डू आवर पूजा when you do our aarti, when you do sit for meditation, you do your japa, when you get up from the seat of meditation, many times or sometimes, let us say, that you all of a sudden, how much quiet होते तितकं डबल तुम्ही बाहेर येऊन ऍजिटेट होता. आणि जे चिडचिड सुरू करता बाहेर येऊन, तर हे काय फालतूगिरी आहे. गुरुदेव म्हणतात की दॅट इज द प्रोसेस विच इज गोइंग ऑन. It is that cleansing part is going on, so therefore don't think that because of my japa I am getting angry. Let that dirt is going out, let it go, but it will not enter your heart again. मग जे काय होतं ते होत जाऊ म्हणून सांगतो ना.
होय तैसे होय, रामासाठी प्रीत बांधी, रघुनाथसाठी प्रीत बांधी, होय तैसे होय. काय होतं होऊ दे. आपलं काम काय आहे? ईश्वराची भक्ती करणं, अनन्यपण. बाकी काय करायचं ते करेल ना. सगळंच माझ्या मग लोकांना ते जी कशाला घ्यायला भीती वाटते ती राहू दे का? म्हणजे जात राहू नाही दे, आता भीती आमच्या मनातनं, तर मग काय करायचं? राहू दे, राहू दे, राहू दे जाईल ना. तेव्हा तुम्ही जाईल असं. जाईल तेव्हा जाईल. वाटलं भीती बाई तेव्हा मला भीती वाटते बरं का. बस सांगायचं देवाला. राग आला म्हणते काम, क्रोध, लोभ, मोह, मत जे काय तुमच्यामध्ये उर्मी येतात, वृत्ती येतात, ते ईश्वराला मी तयार आहे, माझ्यावर टाकून द्या म्हणे सगळे. मी बघीन काय करायचं त्याचं. हळूहळू ती कमी होईल. ज्यावेळेला आपल्याला प्रचिती येईल ना की आपल्याला भीती वाटली आणि असं असं होतंय. भीती कशाची वाटते सांग बरं. आपण भीतीला अनालाइज करूया. म्हणजे माझ्या मनाप्रमाणे जी गोष्ट घडणार नाही त्याची मला भीती वाटते. हो, बरोबर आहे. एक्झॅक्टली. फॉर एक्झाम्पल, हो. आपला वर्ल्ड कप जिंकायचा होता, सगळ्यांनी संपूर्ण 130 लोक वर्ल्ड कप जिंकणार आहे आणि ते टेन्शन आलं की जिंकत नाही, बॅटिंग करायला लागले, मग सगळे घाबरले की नाही आता काय होतंय. का की मी कुठलं तरी एक डोक्यात कन्सेप्ट ठेवली होती की असं असं व्हायला पाहिजे. माझ्या कन्सेप्टच्या विरुद्ध जेव्हा काहीतरी घडायला लागतं तेव्हा मला घाबरायला होतं. हम्म, हो ना. बरोबर. कोण आता कोणतरी आजारी पडलं का आजारी म्हणून तर शरीराची म्हणतं आसक्ती, आसक्ती नाही. शरीराची आसक्ती तर सगळ्यात मोठी. काही ट्राय टू लव्ह इज अनसर्टन्टी. ईश्वराचं एक एक स्वरूप अनसर्टन्टी आहे. हम्म. अचानक काहीतरी होत ना ध्यानीमध्ये नसताना ते पण ईश्वराची कृपाच आहे. त्याचं इट इज वन ऑफ हिज ऍट्रिब्यूट्स. रिमेंबर दॅट. अनसर्टन्टी इज वन ऑफ हिज क्वालिटीज. कधी काही न करता आपल्याला किती मिळतं आणि किती एकदा काही काही वेळा इतकं पटकतं तरी काय मिळत नाही. विचार करा ना. काय केलं आपण आपल्याला आपण या स्टेटला आलो, आपण काय केलं. आमचं आयुष्य घडत गेलं. कोणी घडवलं ते माहित नाही. निसर्गाने घडवलं, घडत गेलं. हो की नाही. विचार करा. थिंक. when you start thinking you will come to the root cause. The root cause is Lord, nothing else, because he is the truth. Everything else is impermanent, temporary, fleeting, perishable, but that truth will never go, will perish. म्हणून मी म्हणतो मी आहे, मी होतो, मी आता आहे आणि मी नंतर पण असणार आहे. तेव्हा भीती कशाची. असं कुठलंही क्षण नसणार की त्यावेळेला मी नाहीच असं होणार नाही. बरं आपण आता आपल्याकडे बघूया. एक्झाम्पल घेऊन पुढे जाऊ. कारण त्याच्यात आता मी फॉर एक्झाम्पल मी आपण म्हणतो माझं काय होईल आपल्याला असतं की नाही. सगळ्यांना डोक्यात म्हणत माझा मेल्यानंतर माझं काय होईल. एक्झाम्पल देतो फक्त. काय होईल आता तुम्ही बघा किती वेळ तुम्ही ट्रेनमध्ये प्रवास करता की नाही. त्यावेळेला असं वाटतं की अरे बापरे एवढी गर्दी आपलं काय होणार नाही. आपला 20 तासाचा प्रवास आहे, संपला विषय, आता आपलं काहीच होत नाही. पण त्याच्यातला हळूहळू जशी गाडी पुढे जाते तसं तुम्ही त्याचा मार्ग काढता की नाही. हे थोडं सरक बाबा, थोडं बसायला जागा नाही, किंवा कोणतरी उतरतं ते जागा होते, किंवा काही नसेल तर कोणाचं वर्तमानपत्र करतो, टॉयलेटच्या तिकडे जागा असतो तिथे बसतो, आज रिझर्वेशन नाही मिळेल तिथे ते बसू दे. आपण आपला मार्ग काढतो की नाही. ज्या वेळेला आपल्यावर प्रसंग येतो त्यावेळेला तो जीव काहीतरी धडपड करून त्याचा मार्ग काढतो की नाही. तसंच आपण ज्या वेळेला कुठेतरी जाऊ, जे जे क्षेत्र आपल्याला माहितीच नाहीये म्हणून तर आपल्याला त्याबद्दल भीती आहे. तिथे जाऊ त्यावेळेला पण मार्ग निघेल ना काही ना काहीतरी. ईश्वर आपल्या बरोबर आहेच आहे ना. काही ना काहीतरी मार्ग निघणारच आहे ना त्याच्यात. काय फरक पडतोय. मी गेलो तर तेच ना, मी गेलो तर माझ्या मागे बाकीचे काय होईल ते त्यांचं बघून दिलं, आनंद करतील ते पिढे गेले म्हणून. काही फरक पडत नाही. राम आला, कृष्ण आला, सगळे गेले. आता इंदिरा गांधी म्हणजे इंदिरा इंदिरा गांधी तर काय सगळं आनंदात चाललं होतं. काय झालं. कोणामुळे काय होत नाही. या जगाचं जे चलन वलन आहे ते ईश्वराच्या हातात. तो ठरवतो की हे असं व्हायला पाहिजे. 500 वर्षानंतर राम मंदिर हे व्हायलाच पाहिजे. त्यांनी ठरवलं त्या दिवशीच ते राम मंदिर होणार. कोणाचा बाप आला तर त्याच्यामध्ये अडथळे काय होणार नाही. ही त्याची इच्छा आहे आणि आपण सगळं अवघड आपल्यावर घेतो. म्हणून म्हणाला की मी करता ऐसे म्हणशी तर पावेशी दुःखाशी, राम करता म्हणशी तर पावे सुखाशी. मीची एका करता म्हणू नये म्हटलं ना अभंग कुठल्या तरी तुकाराम म्हणे. राहिली अहंता मग कोठे. अहंताच राहिले. अहंकार, अहंता, ममता, आसक्ती हे आपणच तयार केले. आपले सगळे मनाचे खेळ आहेत हो. हे कुठे उत्पन्न होतात बरं. सगळे हे ज्या काही आपल्या वृत्ती आहे त्या कुठे उत्पन्न होतात. मनात.
ओके नाही, आपण मनाला आपण ते वळण लावतो की ईश्वराशिवाय त्या मनात, ईश्वराच्या रूपाशिवाय त्या मनात काही राहू देऊ नको ईश्वरा. मग ज्यावेळेला ईश्वर राहील तिथे बाकीच्या राहतील का वृत्त्या? गोपीच्या मनात त्या कृष्णाशिवाय काहीच नव्हतं. गोपिकांच्या मनात काय होतं का? मग त्या इतक्या कृष्णमय होती, जेवायला वाटतं मुलगा पण त्या कृष्णमय होता, नवऱ्याला वाटतं तो पण कृष्ण होता, वृक्ष वल्ली सगळे जिथे जातात ते सगळे कृष्ण दिसत होते. हात बाहेर दुसरं काहीच नाहीये. आणि म्हणून त्या मनाला, मन म्हणजे काय ते आपण बघितलं, फ्लो ऑफ थॉट्स म्हणून सांगू नका. मन म्हणजे जे काय आपल्या आयुष्यात आपल्या जन्मापासून झालेले संस्कार आहे ना, मन म्हटलं. त्यामुळे प्रत्येकाचं मन वेगळं असतं. प्रत्येकाच्या मनावर झालेले संस्कार, प्रत्येकाने आपल्या मनाच्या आपल्या वासनाप्रमाणे दिलेली प्रायोरिटी, प्राधान्य, त्यामुळे आपलं मन बनतं. कोणी प्राधान्य दिलं असतं ऍक्टिंगला, तो लहानपणापासून कुठे भांग पडतो, हिरो हिरोईनसाठी कपडे घालायला लागतो. कोणी दिलेलं असतं कशाला, ह्याला काय म्हणतात त्याला, स्पोर्ट्सला. कोणी दिले कशाला. आपण जसं ठरवतो, आपलं म्हणजे लास्ट थॉट इज डिटर्मिन्स युअर प्रेझेंट ऍक्शन. The last thought which you had at 5 to 5 was to come to attend a study group. All have whoever thought that I have to attend a study group, I come and attend the study group. Similarly, the last thought which will be there when I leave this body will determine where I should go. And if throughout your life you are chanting the Lord's name, it becomes a habit from within, that the Lord's name is perfectly synchronized inside. Then at the time when you leave the body, automatically that will come. काही करायची आवश्यकता नाहीये. आणि जरी नाही झालं तर ते बघून गेल ना, यू विल सी टू इट ना. Problem is what I try to determine whatever the things which are there, which come through, and therefore I become dejected, frustrated, sad, despondent. Okay. When everything I leave up unto him, it is his duty to see. अपने क्या है? Think. अर्चना गई क्या है? Anyway, continue. We'll finish this today. Read, Raju. This capacity to invoke. राजू भी गए क्या? रवि रीड. हाँ राजू है ना तू? so पढ़. हाँ so ये सेम सेंटेंस है ना, सेम हाँ. पैराग्राफ. इसको मतलब when we read it from behind, this also says that when you seek the Lord alone at all times and conditions, you will हाँ. only be nischinta, you will be calm and simple. नहीं, absolutely no. See, that's what I'm trying to tell you from when. It is all the play of the mind. Fear, then all the ashtapash, lajja, bhay, भीती, अभिमान, अहंकार, ममत्व, आसक्ती, हे सगळे मनाचे खेळ आहेत. This is all the play of the mind. Those thoughts, if you don't entertain those thoughts, how can you be a sad? Tell me. For example, if I go to a beer bar, काय असतं, रेस्टॉरंट बार काय म्हणतात, रेस्टॉरंट, मला त्याने काही फरक पडत नाही. आय वॉच इट ॲज अ विटनेस. मला काय ते लोक पितात वापी मध्ये, मला ना घ्यायची, मला त्याच्यातनं आय एम नायदर फॉलोइंग अ प्रेट दॅट थॉट कम्स इन माइंड दॅट आय शुड ड्रिंक, और नायदर थॉट कम्स दॅट व्हॉट दॅट ड्रिंक दिस बॅड. इट जस्ट इम्पार्शियल, जस्ट विटनेस वॉचिंग. घेतात पितात तर बरं पिऊ दे, आपल्याला काय फरक. नो थॉट कमिंग इन, बिकॉज यू आर नॉट, दॅट वासना इज नॉट देयर इन यू. सिमिलर इन दिस लाईफ, आपल्याला काय फरक पडतो, काय येतं ते येतं. आपण सी यू इंट्रोस्पेक्शन का महत्वाचं आहे की think over what thoughts I am giving priority to, what thoughts are important, I have given importance to, and those thoughts are dominating my life. Let us be free of them. Therefore, independence comes out of introspection, and dependence comes out of attachment. आता then if you are saying we are doing as we are samsari, so then फिर नाटक करो ना. कधी बॉसचं नाटक करा, कधी वडिलांचं नाटक करा, कधी आईचं नाटक करा, कधी बापाचं नाटक करा. नाटक करायला काय हरकत आहे. बट ऍट द बॅक ऑफ द माइंड रिमेंबर दॅट दिस इज ऑल इज टेम्पररी, दिस इज ऑल गोइंग टू गो. देन अदरवाइज you will not be in a state of shock when those pass away. That thing will remain permanent with you. Remember.
Your children will grow and they will have their own family. They will settle somewhere else. After a certain time, you are going to get retired, or after some time, maybe there will changes in the job also. Meaning to say that if you are ready to face all the uncertainties of life, you will never be in a state of shock or you will never get depressed. Acha, ye bhi I can face it. Let us see. Therefore, uncertainty is also an attributed given to the Lord. He always says, allow my uncertainty. अभी बारिश गिर रहा है. I don't know. Is raining somewhere in some places. This is not right. ठीक है ना, पडलं तर पडू दे ना. सारखं आपलं तक्रार बी ॲट झिरो कम्प्लीट लेवल. आपली जे सारखं तक्रार करायची हे ना उर्मी आहे ना, सारखं काहीतरी खुसपट करायचं आणि तक्रार करत बसायचं. हे आवडत नाही, हे असं कसं वाटतं, तसं कसं वाटतं, हे कसं झालं, हे कसं. स्टॉप दॅट, फुल स्टॉप, बस खतम हो गया. When you put a full stop, there is the sentence is stop there. हो ना. Full stop is a very beautiful this thing. Whenever some such thoughts come, you just say full stop. I'll give you a next exercise. I didn't know that. Someone told me. Sit, all of them. Gummat is hardly 5 seconds. Sit, huh? And close your eyes. No, don't close your eyes first. Look at me. Just open your mouth. ऐसा open करो. And close your eyes. करो थोड़ा, और close your eyes. What happens? There are no thoughts coming. See, you open your mouth. I tried it. Someone showed it. करा आणि 2 मिनिटं. विचारच येत नाही. हे येतात काय बघा, ट्राय. आय एम गोइंग टू थिंक. येत नाही बघ. यू हॅव टू ट्राय. इझिली डोंट कम. येते का? Anyone able to think after opening your mouth? You can't think only. तुम्हाला एक शब्द तुमचं मन sorry. No thoughts. Yeah. No thoughts. Only the mouth open is there. That's where your concentration is. No. This so happened that I was just scrolling on the YouTube. There was a person who was giving a lecture. I don't know the person. I've never seen him. कोणती महात्मा. That only 2 minutes I saw. फक्त 2-4 मिनिट देखा. मन निर्विकार करायचा सोपा मार्ग. म्हटलं काय बघावं. उतने देखा. I don't know the name of the person, forgot. उतने देखा मैं. लेकिन वो एकदम 100% क्लिक हुआ. म्हटलं काय झालं की कैसे झालं है ना. चलो कंटिन्यू. दिस कॅपॅसिटी वागेश्वरी गेली संपन्नांच्या लेक्चर. This capacity to invoke bhajana is already in each one of us, but we are misusing it. Sorry, not there. Sorry. But we are misusing it. Hmm. We unintelligently employ it for achieving the wrong ends in the lower fields of sense pleasures. Rightly used and properly employed, the powers of invocation, bhajana, can lift us to the highest and we can reach the truth infinite, the Lord Narayana. Continue. We'll take that next time. Continue. Prayer or invocation, bhajana, should be from all levels of personality in us. It must be outpouring at all our faculties in glorifying Him who dwells in us. At the physical, mental, and intellectual levels, we must be able to put forth all the best in us as an offering unto Him, in the service of all around us always. Let our actions sing His glory. Let our feelings waft the perfume of His eternal purity. Let our thoughts gurgle out expressing His dynamism and will divine. Such a total God centered life itself is a true hymn in praise of Sri Narayana. Let out Let our very life be a devotional song, wholeheartedly sung in praise of Him who is ever in our heart. Hmm. We'll see a little bit next time. Okay. Time is 6:30. We'll take Malaysia slope. See that next time. Next time you all tell me revise करो. और अगर राजू रवि तेरा 9 लोग आएंगे ना, उस दिन तेरे को मैं बोलने वाला प्लेज के बारे में बोलने को. When there are 9 people. Uncertain.
अनसर्टन. आज किसका मनाचा श्लोक किसका है? मेरा राजू है. 11 and 11 और 112 112. मेरा है हाँ. और और इसका राजू. 111 राजू का है. हाँ राजू हाँ सर, बोलो. एक मिनट. आराम से आराम से. हिताकारणे बोलणे सत्य आहे, हिताकारणे सर्व शोधून पाहे, हिताकारणे बंड पाखंडवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. So here, समर्थ रामदास is trying to say that जे काय आपलं हित आहे, म्हणजे सर्वांच्या हितासाठी सत्य बोलणे गरजेचं आहे. हम्म. सो त्यासाठी and the second line says की त्यासाठी सत्य शोधून काढणे महत्वाचे आहे. सो इन अ स्पिरिच्युअल फील्ड, हम्म. only when we speak truth we will have peace of mind. नो And नो नो नो. व्हॉट इज सी हिताकाळ सर्व शोधून पाहे. व्हॉट इज इट? नाही, नॉट दॅट वे. स्पीक द ट्रूथ नाही राजू. ओनली इफ यू सर्च फॉर द ट्रूथ. व्हॉट इज ट्रूथ? sir, okay, स्पीक द ट्रूथ नाही. काय सत्य काय आहे? ईश्वराशिवाय सत्य काहीच नाही असं या आता. ओके सॉरी कंटिन्यू. त्यासाठी सत्य शोधून काढणे महत्वाचे आहे. हम्म. बंडखोर खंडी विचाराचे नाश केले पाहिजे. वॉट एव्हर रॉंग थॉट्स आर थॉट्स विच आर नॉट लिडिंग अस टू टू अवर लॉर्ड शुड बी लाईक व्हॉट यू सेड इज फुल स्टॉप देण्याची. बर. वाद विवाद करण्याची ऐवजी सुखाकारक संवाद करणे हितकारक आहे. सो there has to be a dialogue and not a debate राईट. to get to the This right this is the conclusion. this is the core line for all the stanzas. तुटे वाद संवाद तो हितकारी सगळ्यांना तोच चालला जातं. दॅट इज द इसेन्स अँड ऑन दॅट एव्हरीथिंग इज रिव्हॉल्विंग. तसं हितकारणे बोलणे सत्य, हिताकारणे बोलणं सत्य आहे. म्हणा तुझ्या हितासाठी तुला खऱ्या गोष्टी सांगतो, त्याचे ध्यान कर. संशय वाटत असेल तर सत्याचा शोध घे आणि तसा विचार करून बघ. सत्य बोलणं तर इट्स ओके एव्हिडेंट, पण सत्याचा शोध घे हे महत्वाचं आहे. लेट मी सी व्हॉट इज व्हॉट इज परमनंट. If I try to introspect, and when it clicks to me that other than the Lord, nothing is permanent in this world. This earth, this mountains, this lakes, these seas, everything, this cosmos, everything is changing day by day, and everything will change. But that infinite bliss, a source of divinity, will never be, it will never cease to be. तुटे सॉरी हिता कारणे बंड पाखंडवारी. म्हणजे काय? पाखंड म्हणजे हिपोक्रेसी थोडक्यात. आय ट्राय टू शो व्हॉट आय एम नॉट. मी किती चांगलं जेंटलमॅन आहे बघा. आय वेअर गुड क्लोज क्या है ऊपर, बट एट द बैक ऑफ द माइंड एवरीवन नोज द हिपोक्रेट. अंदर से कुछ और बाहर से कुछ और दिखतो आहे. आणि म्हणजे आणि त्यात शेवटी म्हटले तुटे वाद संवाद तो हितकारी. डोंट आर्ग्यू विथ एनीबडी. ट्राय टू फॉर्म अ डायलॉग. इफ यू लिसन्स गुड, इफ इट इज ऑर गुड, मोर द बेटर. उगीच सगळ्यांशी जाऊन सगळ्यांना संवाद साधून हे बघा, संवाद कोणाशी करावा? की आपल्या भोवतीचे जे लोक आहेत, फॉर एक्झाम्पल आपल्या आवडीचे लोक, अध्यात्माचे लोक आहेत स्टडी ग्रुपमध्ये, तर तुमच्या संवाद केले, तुम्हाला चर्चा केली तर खूप छान होईल. पण जो त्याला ज्याच्या ह्याचा काही गंध नाहीये आणि त्याच्याशी तुम्ही बोलायला जाल तर विल लँड इन सूप. विल टेल यू ऑल सॉर्ट्स ऑफ रॉंग थिंग्स. आणि तुमची श्रद्धा तोडायला एक सेकंड पण लागत नाही. आपण एवढ्या वर्षानुवर्षाची जी श्रद्धा आपण बिल्ड केली किंवा वाढवली आपल्या आयुष्यात, ते एका कोणाच्या ते फालतू माणसाच्या वाक्याने त्या श्रद्धेला तडा जातो गरज नसताना. आणि आपली भक्ती पण अशी इंटरनॅशनल आहे की त्या माणसाच्या वाक्यावर विश्वास ठेवते, पण आपल्याला सांगितलेल्या शास्त्रावर विश्वास ठेवत नाही, आपल्या सद्गुरूवर विश्वास ठेवत नाही. असं मन आहे आपलं. थिंक देयर आर सो मेनी पीपल सेइंग सो मेनी थिंग्स अँड वी फॉलो प्रे टू दॅट. म्हणून ॲज फार ॲज पॉसिबल अवॉइड आर्ग्युमेंट, अवॉइड डायलॉग. काही गरज नाही. आपल्या बरोबरचे आहेत ना, ते आपल्या मार्गावरती, त्यांच्यावर बोला, काही हरकत नाही. पण त्यांना हे माहितीच नाही, त्यांच्यावर काय ते नको ते गोष्टी करायची आवश्यकता नाही. हा विजू.
112. Yes. जनी सांगता ऐकता जन्म गेला, परिवाद वेवाद तैसा चिठेला, उठे संशयो वाद हा दंभ भारी, तुटे वाद संवाद तो हितकारी, जय जय रघुवीर समर्थ. So in this stanza also the same thing continues, how important is to have a dialogue and how we should ignore arguments. So Jani Sangata Aikata Janma Gela. We are finding the truth for ourselves. जैसे पहले के stanza में we are satya, we have to find out the truth, but you don't need to go and declare to the world. Jani Sangata Aikata Janma Gela. Among people telling, listening, the life is just going on in this. To spend time finding out the truth alone. Parivad Vevada Taisachi Thela. Life goes on in this way, arguing and counter arguing for what you found, for other people found. So I'm just going to say an incident which I read in a book where Swamiji mentioned about how, you know, when people come for कैंप्स, जो जो ये कैंप्स के लिए भी आते हैं हम लोग, तो स्वामी चिन्मयानंद एंड स्वामी शिवानंद also used to tell this the same thing, that everyone should walk alone, go for a morning walk and walk alone, not go in a group and talk to each other. कि सबका सत्य, everyone's inquiry with the truth is different. You don't need to discuss with others. You do your morning walk alone and walk alone. स्वामी जी ने तो ये भी कहा था कि go and sit under a tree and watch nature and see the beauty of the Lord everywhere. But again the next day don't go and sit in the same under the same tree, क्योंकि तुमको फिर ये लगेगा कि ये जगह मेरी है, कोई और क्यों बैठा है, मतलब स्वामी जी ने इतने अच्छे से दिया है इंस्ट्रक्शंस कि वॉक अलोन बट डोंट सिट इन द सेम प्लेस अगेन, डोंट सिट वेयर पीपल आर देयर. Have your own inquiry with yourself, but you don't need to discuss that with others. That's your own way of sadhana. So pari vada vevada taisachi thela, keep that away, because that keeps on arising a doubt. Uthe samshayo vada ha damba bhari. Because doubt will arise when you have arguments with hypocrites, like you said, damba bhari, people who want to show that my point is the highest, मैंने जो बोला वही सही है. And everyone's way of reaching the Lord is different. Like you said, there are 33,000 koti, 30, so many ways and gods and ways to reach Him. So everyone will want to show that their way is the highest. So don't get into doubts and arguments by talking and unnecessarily wasting your energies there. Tute vada samvada to hitakari. Break those arguments which are not useful for your development and spiritual sadhana. Jai Jai Raghuveer Samarth. व्हेरी गुड. आता त्याच्यावर फक्त एकच वाक्य तेवढं सांगतो. द नेक्स्ट 113 विल टेक, आय डोंट नो, यू ऑलरेडी टेल मी. 113 रवी एंड 104 रमाकांत नहीं है. कौन है? राजू नहीं, निष्कला. गीता है क्या? ओके. हाँ, 112 113 रवि and 114 निष्कला. Okay. Okay. Only one thing which it's just thought which came here while saying, see, even in our spiritual field, we meet so many people. You are what, which path are you following? I follow the Gurudev's path, Jnana Marga, suppose. But then people say, तुम्हाला काय होतंय? तुम्ही डोळे मिटे का तुम्हाला प्रकाश दिसतो का? आम्ही बघा, आमचे गुरुजी आम्हाला कुंडलिनी जागृत करायला शिकवलं. When you sit, no, I start seeing what to say, light all over. ज्याला आम्हाला वास यायला लागतो. मग दुसरा म्हणतो हे काहीच नाही, आमच्या गुरुने असं सांगितलंय. काय होतंय की कारण नसताना ते कंपॅरिझन करता करता आपली श्रद्धा डळमळीत होते. अरे आपल्याला काहीच होत नाही, आपला मार्ग बरोबर आहे का? पण त्याच्यामध्ये आपला बाप तर आपलाच बाप, साईबाबा म्हणतात. आपला बाप आपलाच बाप आहे ना, दुसरा कोणाचा बाप काय करायचंय? दुसरं काय असेल तर आपल्याला काय करायचंय? आपल्याला एक माणूस समजलं की त्या ईश्वराला शरण गेलं की आपलं होतंय. मग हा सोपा मार्ग आहे. आणि आपली साधना दुसऱ्याला सांगू नये, दुसऱ्याच्या साधनाप्रमाणे करू नये. कंपॅरिझनची काय आवश्यकताच नाहीये. तो 1 लाख जप करतो म्हणून मी 1 लाख करायला जातो, मी वेळ लागेल तुम्हाला. त्याने 1 लाख जप सुरू केला तेव्हा त्याने 1,000 पासून सुरू केला. हळूहळू एक आठवड्याला तो 5,000 2,000 वाढवून तो 1 लाखापर्यंत आलाय. आपण एकदम
पहिल्या दिवशी जाऊन 110 किलो उचललं तर काय होईल? नाही, जो वजन डोक्यात पडेल आणि तुमचा सत्यानाश होईल. सवय नाहीये. हळूहळू करता करता बनत म्हणजे हा लक्षात ठेवा, आपण करत जायचं. हो जाएगा. चरेती म्हटल्याने गो स्टार्ट मुव्हिंग फॉरवर्ड. वन डे विल रीच. होणारच आहे. ऑप्शनच नाही रे दुसरा. देयर इज नो अदर ऑप्शन. Each and every Jivatma who has taken birth on this in this cosmos, on this world, has to reach him. Some will go earlier, some will go later. We should know where we are. That those people who are not on this path, that is best for them on their part of evolution. By God's grace, we have come higher. So this is our path of evolution. आणि संवाद कोणाचे काही बोल, माझं तर एक मत आहे की संवाद पण करतो, काही गरज नाही संवादाची पण. विचार समर्थ रामदासांनी पुढे म्हटलंय, विचारायला वेळ बोले तो एक मूर्ख जाणार. If you are not asked, and if you go on telling them, preaching them, that person is regarded as a पडत मूर्ख, foolish person. आपल्याला विचारायला सांगा नको, उगीच नका सांगत हो. तो क्या कर बोलून क्या, सुबह को उठते जा, आग बंद कर, एक कॉर्नर में बैठे घर के, और फिर सास को देख, सास बोला तो सास को नहीं, सास को, उसको देखो कैसे चलता है. कोणी विचारलं का तुला? ते म्हणते काय होत नाही. असं कसं नाही होत आहे? होणे चाहिए. सुरू झालं याचं. मग तिचं पण गेली साधना बोंबलत आणि तुझी तर गेलीच साधना बोंबलत. म्हणून आपली साधना शक्यतो कोणाला सांगू नये, असा साधा नियम आहे. आपण काय करतो, मग त्यांनी इतकं सांगितलंय आपल्या शास्त्रात, त्या कुठले महाराज अखंडानंद महाराजांनी, कि आप जो साधना करते हैं आपके पत्नी को भी मालूम नहीं चाहिए, मालूम नहीं होना चाहिए आप क्या कर रहे. काही गरज नाही ना. फॉर एक्झाम्पल सांगितलं चैतन्य की मी आज 10 माळा ओढल्या किंवा 5 माळा ओढल्या, काय असेल ते जप केलं, त्याने काय दिलेलं दिसतच आहे. आरडाओरडा तर करतात, त्याने काय फरक पडला? झालं का? म्हणजे आपला आरडाओरडा करतो म्हणजे तुम्ही साधना करताय म्हणजे ते आपल्या साधनेबद्दल पण आपलं बोललं आणि ते बाकीचं बोलच आहे. काय गरजच नाही ना मी काय करतोय सांगायला. कोणी विचारलंय का तुला? नाही. उगीच आज मी 5 माळा ओढल्या, दिसते ते दिवे लावलेत मुळे, काय लावले ते आरा उठले की समजलं, तुम्ही आरडाओरडा करायला त्याला समजलं की आज काहीतरी झालं, असं होतं. त्यामुळे आपलं गप करा, गपचूप डोळे मिटा आणि कुठेतरी करा, गपचूप बसा, करा, जे होईल ते होईल, नाही झालं तर त्याची इच्छा आहे. ओके, या शांती पाठाने मग कोण प्लेज घेते घ्या. विजिट एक प्लेज. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ओम शांति शांति शांति. हरि ओम. श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम. We stand. We stand as one family, bound to each other with love and respect. We serve as an army, courageous and disciplined, ever ready to fight against all low tendencies and false values within and without us. We believe that the service of our country is the service of the Lord of Lords, and devotion to the people is devotion to the Supreme Self. We know we live honestly the noble life of sacrifice and service. We live honestly the noble life of sacrifice and service, producing more than what we consume and giving more than what we take. We seek the Lord's grace to keep us on the path of virtue, courage, and wisdom. May thy grace and blessings flow through us to the world around us. We believe that the service of our country is the service of the Lord of Lords, and devotion to the people is devotion to the Supreme Self. We know our responsibilities. Give us the ability and courage to fulfill them. ओम तत्सत हरि ओम. भाई बहन, आधा अभी राजू रवि, आधा प्लेस पे तू बोलेगा, आधा पे ये बोलेंगे. पहला आप रवि जी बोलेंगी, अब नेक्स्ट आप तो बोलेंगे अभी नेक्स्ट वीक. अच्छा होगा सर. और 2-3 हफ्ते रहेंगे तो सब आएंगे थे सर. अरे बिजू को भूख लगा था तो 2 पैराग्राफ खा लिया उसने. यार बोला, इससे बोला क्या नहीं कैसा मालूम, लेकिन बोला इतना जल्दी कैसे प्लेज हुआ. क्या रे विजू, सॉरी काय गंमत झाली. मग हे आहे डोकं आहे बघ आता तुझं पण होत चाललंय, विसरायला लागली. बदाम खाता 4 आता झोपताना. चलो हरिओम. बुक देख के पढ़ने का आदत है बालविहार में, इसलिए यहाँ पे भी कुछ नहीं ऐसा कुछ नहीं था क्या. हम खड़े रह के स्टडी ग्रुप में ऐसा इधर हाथ लगा के खड़े रह के ले लेते कभी बुक में कभी नहीं.
मेरे बाल विहार में बच्चों को रिपीट कराते हैं ना बाल एक लाइन। अच्छा तेरे बाल विहार में, हाँ वो डेवलपमेंट आगे हो गया, मेरे साथ तभी ऐसा नहीं था। बाद में दिस कॉल डेवलप्ड बाय यू, नॉट बाय मी। चलो हरि हरि अर्चना वाला हरिओम हरिओम राजीव। हरिओम।